ओडोमीटर मध्ये पण लाईट आली आहे, स्क्रीन मध्ये पण लाईट आलेली आहे. ओकेच. तर अशा तऱ्हेने मित्रांनो गाडी चालू झालेली आहे. हॅलो मित्रांनो, नमस्कार. मंगेश देवकर ब्लॉग्स मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शेती आवडते म्हणून शेतात राहतोय. तो एक माझा छंद आहे. इकडे आपली शेती आहे. पण रात्री एक प्रॉब्लेम आलेला आहे आपल्याला. तर आपण एका गावावरून येत असतानाच आपली गाडी बंद पडली आणि नंतर चालूच होत नव्हती. गाडी न चालू होण्याचा भरपूर लोकांना प्रॉब्लेम होत असेल. तर ते डायरेक्ट गॅरेजमध्ये न नेता आपण आधी थोडंसं त्याच्यावरती रिसर्च केला पाहिजे की का बंद झाले, बॅटरीचा प्रॉब्लेम आहे तर मग बॅटरीचा काय प्रॉब्लेम आहे, त्याचा व्होल्टेज ड्रॉप झालाय की ती बॅटरी चेंज करायची गरज आहे. कारण की गॅरेजमध्ये कधी घेऊन गेलो तर कधी कधी आपल्याला डायरेक्ट चेंज करायला लावतात. तर मग आपण तो एक बघूया आता की काय विषय आहे तो. तर एक सेफ साईड म्हणून आपण काय केली आहे, गाडी उतरायला लावलेली आहे, बघू शकता तुम्ही, जेणेकरून आपलं थोडंसं पुश केलं तरी पण गिअरमध्ये चालू करता यावी. आणि त्यातली त्यात आपण खेड्यात असल्यामुळं ना, शहर दूर आहे. ओके. तर शहर दूर असल्यामुळं आपल्यालाच बऱ्यापैकी कधी कधी अशा गोष्टी कराव्या लागतात. बघूया आपण स्क्रीन मध्ये लाईट येते का. चला, इथं स्पीडोमीटर मध्ये तर लाईट आलेली आहे, याच्यात पण लाईट आलेली आहे. चालू चालू होत नाही. ओके, न्यूट्रलला लावली, त्याच्यामुळे मी बिनधास्त स्विच ऑन करतोय. बघा, स्क्रीनची पण लाईट जाते, नाही उतरत आहे. आता बॅटरी काढूयात आपण. तोपर्यंत एक गोष्ट सांगतो, कुणाला माहीत कधी काय गरज पडेल, त्यामुळे आपल्याला छोटी मोठी गाडीची कामं जमायला हवीत, ज्याच्यात की स्पेअरचं व्हील चेंज करणे. त्यासाठी ऑलरेडी आपल्याकडे टॉमी स्पॅनर आणि एक हायड्रोलिक जॅक दिलेला असतो. पण बॅटरीसाठी आपण एक 12चा स्पॅनर आणि एक स्क्रूड्रायव्हर ठेवायला हवा. तर बॅटरी काढून झाली, ही बॅटरी आपण गावात घेऊन जाऊ आणि इलेक्ट्रिकलवाल्याकडे बॅटरीचं व्होल्टेज चेक करून घेऊत. तर मित्रांनो, आपण हा आहे अमोल शिंदे, माझा मित्र आहे. त्याचं शॉप आहे आपल्या चिंचपूरमध्ये. तर इथे बॅटरी आणलेली आहे, तो चेक करतोय की बॅटरीत नेमका प्रॉब्लेम काय. आता व्होल्टेज चेक करतोय. हा 11.39 दाखवतोय. हा किती पाहिजे हे आपल्याला 12 व्होल्ट तरी पाहिजे. त्याचं म्हणणं आहे की 12 पेक्षा जास्त असेल तर बॅटरी व्यवस्थित चार्जिंग होते कारला, गाडी स्टार्ट होऊन जाईल आणि गाडी स्टार्ट होईल. ओके ओके ओके, ठीक आहे, चालतंय. तर अजून काय, पाणी एक चेक करायचं? पाणी एक चेक करावं लागणार आपल्याला. ठीक आहे, पाणी एक चेक लेवल करायचं. मध्ये पाणी आहे का नाही. त्याच्यानंतर आपण बघा 1 रुपयाच्या कॉईननी अशा प्रकारे ओपन करून घ्यायचे. चांगलं टूल यूज केलं त्यांनी. दिसतंय का नाही पाणी? पाणी आहे, थोडी पाण्याची पातळी कमी. बरं, ठीक आहे. दिसते कमी, दिसते थोडं. पाणी भरून झालं आता.
काय चार्जिंग किती वेळ लावावं लागणार आपल्याला? चार्जिंग साधारणतः 1-1.5-2 तास चार्ज होऊ द्या, त्याची व्यवस्थित चार्जिंग होऊन जाईल. हम्म. तो पण पूर्ण झाकायचं नाही. पाणी गरम झाले तर पाणी उकळतं त्याच्यामुळे असं साधारणतः ठेवून द्यायचं. ओके. कचरा वगैरे जाऊ नये. चालेल. ठीक आहे, तर चार्जिंग झाल्यावर मला कॉल करा तुम्ही. हो, नक्की कॉल करतो मला 5 दिवसात. ओके. फोन आल्यावर मी गावात आलोय आणि बॅटरी घेऊन जातोय. त्याच्या आधी चेक करायचं की त्यांनी कितीपर्यंत चार्जिंग केलेली आहे. तर 12 व्होल्टेज झालेलं आहे. बॅटरी घेऊन आल्यावरती बसूयात आता. एक गोष्ट ट्रस्ट करा मित्रांनो, ही कामं खूप सोपी येतं, फक्त आपण कधी ट्राय करत नाही त्यामुळे आपल्याला जमत नाही. आता बॅटरी बसवून झाली, आपण चेक करू गाडी चालू होते का. आता बॅटरी वगैरे बसवली आपण, चालू होतं का बघूयात. चालतंय. ओडोमीटर मध्ये पण लाईट आली आहे, स्क्रीन मध्ये पण लाईट आलेली आहे. ओकेच. तर अशा तऱ्हेने मित्रांनो गाडी चालू झालेली आहे. दाखवू इकडे. तर हा फक्त व्होल्टेज चार्जिंगचा प्रॉब्लेम होता, बॅटरी काय बदलायची गरज नव्हती. ॲज अन इंजिनियर ह्या गोष्टी मला माहीत आहेत. मी ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. तर तुम्ही मला फॉलो केलं तर अशा प्रकारे तुम्हाला मी माहिती देत राहील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना ज्यांच्याकडे गाडी आहेत त्यांना तुम्ही शेअर करा. थँक्यू सो मच.